ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। सावंतवाडी शहरातील उभा बाजार पांजरवाडा येथे राहत्या खोलीत युवकाचा मृतदेह आढळून आलाय। राजेश गणपत नाईक वय 42 मूळ राहणार कोलगाव असं त्याचं नाव आहे। हृदयविकाराच्या झटक्याने त्याचा मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय। कसाल केळुस्करवाडी येथे अज्ञात चोरट्याने वृद्ध महिलेच्या गळ्यातील माळ खेचून पोबारा केला। जानकी रामचंद्र पवार असं त्या महिलेचं नाव आहे। याबाबत दिलेल्या तक्रारीनुसार अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय। छत्रपती शिवाजी महाराजांची ऐतिहासिक अशी जगदंब तलवार भारतात येणार आहे। महाराजांच्या राज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्ताने 2024 पर्यंत ही तलवार भारतात आणावी अशी विनंती सध्या जोर धरताना दिसते। बिल्डरकडून 1 लाखाची लाच स्वीकारल्या प्रकरणी रायगड लाचलुचपत विभागाच्या पथकाने ताब्यात घेतलेल्या सावंतवाडी पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर खंडागड याला आज न्यायालयात हजर करण्यात आले असता त्याला 3 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे। राज्यातले 44 टोल बंद करण्याचा मोठा निर्णय राज्य सरकार घेण्याच्या तयारीत आहे। राज ठाकरेंनी त्यासाठी सरकारला 1 महिन्याचा अल्टिमेट दिलाय। या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या 29 आणि महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या 15 जुन्या टोल नाक्यांचा समावेश आहे। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।